नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे नानकट बिस्किट. इथे मी 1 ग्लास तूप घेतलं आहे. तूप खूप घट्ट असल्यामुळे मी त्याला चांगलं फेटून घेते. 2 ग्लास साखरेची पावडर मी घातलेली आहे. साखर मिक्सरला लावून चाळून घ्यायची आणि आपली पावडर तयार होते. साखर आणि तूप चांगलं फेटून घ्यायचं. अगदी क्रीमसारखं व्हायला पाहिजे. पाव चमचा मीठ घालायचं आहे. 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे. पाववाटी चाळून घेतलेलं बेसन घालायचं आहे. अर्धा वाटी बारीक रवा घालायचा आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. आता या मिश्रणामध्ये 2 ग्लास चाळून घेतलेला मैदा घालायचा आहे. छान मऊसूत गोळा होईपर्यंत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि बोटाने दाब देऊन त्याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे. पिठाला गोल आकार देताना कडा फुटत नाही आहेत, म्हणजेच आपलं पीठ एकदम छान तयार आहे. जर तुम्ही वनस्पती तूप वापरत असाल तर अर्धा किलो मैदा, अर्धा किलो वनस्पती तूप, अर्धा किलो साखर, पाव वाटी बेसन आणि अर्धी वाटी रवा हे प्रमाण ठेवा. मी माझ्या रेसिपीमध्ये तूप वापरलं आहे. 2 ग्लास मैदा, 2 ग्लास साखर आणि 1 ग्लास तूप. जर तूप वापरत असाल तर मी दिलेलं हे प्रमाण परफेक्ट आहे. बिस्किटाचं पीठ इतकं नरम पाहिजे आहे. थोडं थोडं मिश्रण घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा गोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पेढे मी बनवून घेत आहे. आता इथे पिठाचे सर्व गोळे बनवून तयार आहेत. आता हे मी एका डब्यामध्ये भरून बेकरीत घेऊन जाणार आहे. बेकरीमधून अर्ध्या तासामध्ये मला बिस्किट बेक करून मिळालेली आहे. बिस्किट खूप छान झाली आहे. रंगही सुंदर आला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर